चारणं चापगुण्ठनं रक्षाकरणं धेनुमुद्रामुदं ब्रह्मापुत्रा लक्ष्मी नमो नमः। गेंडू पिल्लाचा ते आहे बघ, गेंडू पिल्ला तुझं कुठं स्वाहा ओम प्राणाय स्वांगपानाय स्वाध्यानाय मातंगिनी चंडं नैवेद्य बलि स्वाहा मातंगिनी चरणार्धपति आत्मनं सुधन नमो नमः। ओम ऐं ह्रीं क्लीं नमः चरणार्धपति आत्मनं सुधन नमो नमः। हटाई द्यायचं हा थंडा तो फ्रिज हाँ जाळीला तो धीप